देवा दुःखम आणि तो एक चेडो आसपा गेलो हळद मेंदवाचो काय खूप म्हणा वान खूपचो ऊट म्हणला बस आले बस म्हणला उठचो बाबा ते मरे धरून येला कुठ रे कोणला घरून येला तर ते रे बाबा घास मारतले झाडे कांदन इंजेक्शन दिता पळे हे मी हो पेट्या धरून येला ते रे अरे ते मातीचा धरतल रे हा की पेट आहे रे अरे बाबा तू आणि आई बी दगड गेला ना घास मान तुकडे काढ घेता नी रे कशान पोर खचो बापा ऐशो लिहिता ते रे कंटा मोठ आणि घालतो पळे असे हे बघ तांबडेले किती सारे तोंडा हा किती बोंब पडला तर बाप रे ग ह्या घरात बांबूच पडला काम जाऊन गेले बोंब पडला आवय आणि हो चढ दोन्ही एकूच जातीचे ए चला नी एक किलोभर चिकन घेऊन आण मस्त कबाब कर दिसतो का अगे आई गबा नाही किद्या ओ बाव असले बेगेन पाटील पेनान क म्हण बरे लादाले असो बी ओ बाबूच रे जाय ना बाब हुशार असतो हा म्हणणार माझं कबाब पण खर्च केला ते फाटे ना तुम्ही मागे काय मेळा साचून सुद्धा कसाल तुम्ही अरे हसू मी चला अजून एक किलोभर चिकन घेऊन आले मस्त कबाब कर दिसतो का लग्न जाऊन घेऊन इतकं वर्ष झाली चिकन खाऊन सोड चिकनाची एक फोड सुद्धा खाऊन ठोकत ना ह्या बाल्यांना ना केन्ना काहीच घालत ना हाडाच पीठ सुद्धा कोण खाव ती रे खाय लास्ट निकर कडेन जेवचे ए कडप्पा दिवस ए कडप्पा बाहुबली आज हमें युद्ध के लिए जाना है तलवार रेडी है या नहीं अरे बाबा चॅनल चेंज झालं रे चुप तलवार आणि त्याची आजी तलवार एक जंग लागला जंग रात्र काही खेळ असा हाडू अगर मेरे से गद्दार की तो मैं तुम्हें काला कोठरी में डाल दूंगी अगे आई आमगे घरात कालकोटरी जाण एक वर्ष आले सगळी बल पचून थंय वचत थंय काढो अगं हा नीलकंठ का पाक्या नीलकंठ तुझे घो हा गट्टप्पा नी मैं किसी नीलकंठ को नहीं जानती मैं तो राजकुमारी हूँ ना राजकुमारी सारी माझी सारी कसली बेसळ सापडली रे माका हे देवा कशी देवा पुण्य नशिबात मिळेल रे ही बाबा तू हे फ्री चॅनल भेटवट्याचे D2H तरी घेऊन फार मोठं ते DTH काही घर हे लग्न झाल्यापेक्षा असं घरात रेडिओ लागून बसला बरं अशी बाहुबली आज राजकुमारी गंगा का अभिषेक है 20 लीटर दूध लेके आओ 20 लिटर दूध आणि सकाळ उठून काही लाईट काढली उद्या असं हा घोड्याला घालता मग. ये कटप्पा ये मानव हमारे इजाजत के बिना अंदर कैसे आ गया हे कटप्पा घरी उले बरे ए, कोण आहे तू बापू तू काय कटप्पा वडीला चॅनल चेंज झाली असा तू मग पेटा धरू आपेली ने हा चंद्र तू चंद्र बरोबर रे पण आज सध्या आपल्याला सूर्य ग्रहण लागला बाहुबली ये हमारे साम्राज्य में अंदर कैसे आ गया अगे आई आमगे साम्राज्यात बाबान होईत बांधला कशाला अंदर आया एक शाण पोर खंड वय भांडू लागे काय पूरा मला चारी गाठन वय खादिली या तुगे आवेन पूरा वय फूट मोंगेन घणे उद्या खांगेन वय जून आपण दोला चुप ज्यादा बात करने का नहीं क्या नहीं रो मुकुला पड़ा तो क्यों झगड घेणार नाही युद्धाची तयारी करत आले वय दादा जात्र काढून लागे जात्र घ्या हो गंगा हाव चंद्र गो हे बाय आगेन गायलेन नावान आपल्याला ना नाही थंड उद्या असा तापताना होईल तुला मामा कोण रे तू
हो मरे पेट्या दोन इंजेक्शन मारू येला पेट्याचं इंजेक्शन मारू येला ना पहिला दिवस आम्ही तर काढू येला हे चंद्रा तो ललित मध्ये पेटा स्पर्धा एकदम अंगाळीला तू काढू देता ते गेले किती पहिले करू पड्या अंगार येईन आणि तोंडागेर आटोकोर पोडो तोंडाला लागे रोड्या संपल अंगार येईन आणि ते पण काहीच कळणार रोड्या संपल मुनीच गाव मारू गाव म्हणून येतो ते पण तू आता अंगार येतो आणि बापरो वगी तुकड काढला शिरो त्या ललित मावशी काय नाल पेटा भाऊ वही ओला उडी मारतो त्याच्या नाल घेऊन होतो घेऊन घराकडे तांब बनवतो आहे ना या ती ताकद नाही का हे नाला भेट गो पाला हे बाबा हांव एक काम करता हे आई चॅनल चेंज दसपेले हे घे डायरेक्ट टेंबेर दोयता होर होर काय जी बाबा वो पेटा झाला तो पेटा झाला हे का लेडीज मामी कर मिळेल तुला खूप तू पेट्या इंजेक्शन देऊ गेला का लोकल मला लाईन मारू नाही का म्हाका दिसता एकानी एक पेट्या दाबेल राहून म्हणून छान अश करतो